नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गावठी गवारीची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. तर बघा, ही गावठी गवारी आणि कवळी भेटली. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, नीट करून घेतलेली आहे बघा, आणि बारीक बारीक नीट केलेली आहे. तर आता आपण बनवूया भाजी. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर 1 चमचा तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे तर छोटा चमचा जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि 1 बघा मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. तर कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा बघा अशा पद्धतीने भाजलेला आहे. त्याच्यामध्ये लसूण बघा कुटून टाकलेला आहे. देशी लसूण आहे, 6 ते 7 पाकळ्या आहेत. ही जरा परतून घेऊया. कांदा आणि लसूण बघा चांगला भाजलेला गेला आहे. त्यामध्ये थोडीशी हळद आणि 1 छोटा आकाराचं टमाटर बघा कापून घेतलेलं आहे. आता हे थोडंसं परतून घेऊया चांगलं, जेणेकरून कांदा, लसूण आणि टमाटर चांगलं आपलं अजून भाजलं जाईल आणि टमाटर सॉफ्ट होईल. टमाटर बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपला हा कोल्हापुरी मसाला 1.5 चमचा टाकायचा. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, कोणता पण मसाला टाकला तरी चालेल. हा थोडासा परतून घेऊया. थोडासा बघा कोल्हापुरी मसाला टाकल्यानंतर परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, बुडभर शेंगदाणे भाजून कुटलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपण परतून घेऊया. परतून घेतले बघा चांगलं हे. आता ह्याच्यामध्ये बघा ही गवारीची शेंगी, देशी गवारी मस्त लागते बघा. अशा पद्धतीत करून बघा आणि चांगली बघा परतून घेऊया या मसाल्यामध्येच. 1 मिनिटभर बघा चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात थोडासा पाण्याचा शितोडा मारायचा, एकदम थोडासा मारलेला आहे बघा, आणि एकदम बारीक गॅसवर नाही झाकून ठेवायची. मस्त अशी शिजते ही गवारी. जास्त याला काय पाणी वगैरे लागत नाही. एकदम बारीक गॅसवर आपण ही झाकून ठेवलेली आहे. बारीक गॅसवर बघा झाकून ठेवली होती, एकदम बारीक गॅसवर बघा किती मस्त. फक्त मी एकदा हलवलेली आहे, किती छान अशी झालेली आहे, एकदम सुकी, एकदम मस्त अशी. आणि लगेच शिजते का, त्याला टाईम लागत नाही शिजायला, कवळे असल्यामुळे. आणि थोडीशी कोथिंबीर. आणि ही जर गवारीची रेसिपी जर तुम्हाला आवडली आहे तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.